कुडाळ शहरात चोरीच्या घटनांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलंय। दुपारी भरवस्तीत घरफोडीची एक अत्यंत धाडसी घटना घडली आहे। शहरातील गुरुप्रसाद गृहनिर्माण संस्था इथं अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा 5 फ्लॅट फोडून चोरी केली। ही घटना उघडकीस आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे। मिळालेल्या माहितीनुसार कुडाळमधील गजबजलेल्या भागात असलेल्या गुरुप्रसाद सोसायटीमध्ये दुपारी चोरट्यांनी आपला हात साफ केलाय। नागरिक आपल्या कामात व्यस्त असताना आणि परिसरात वर्दळ असतानाही चोरट्यांनी 5 बंद घरांना लक्ष्य केलं। घरांचं कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि मौल्यवान ऐवज लंपास केला। दुपारच्या सुमारास जेव्हा काही रहिवासी घरी आले किंवा शेजाऱ्यांच्या ही बाब लक्षात आली तेव्हा चोरीचा हा प्रकार समोर आलाय। घटनेची माहिती मिळताच कुडाळ पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली। भरदिवसा झालेल्या चोरीमुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय। पोलिसांनी पंचनामा सुरू केलाय। परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम हाती घेतलंय। या चोरीत नेमका किती मुद्देमाल लंपास झालाय याची माहिती अद्याप अधिकृतपणे समोर आलेली नाहीये।